गार्डनमध्ये लॉनसाठी कोणतं ग्रास यूज करावं, तर त्यामध्ये आर्टिफिशियल ग्रास जे की प्लॅस्टिक टाईप मटेरियल असतं ते ग्रास यूज करावं की ओरिजिनल नॅचरल आहे ज्याची वाढ पाणी आणि खत घातल्यानंतरच होते ते ग्रास यूज करावं, यामध्ये मी सुद्धा कन्फ्यूज होतो ज्यावेळी आमच्या गार्डनमध्ये लॉन करायचं होतं. तर या व्हिडिओमध्ये या दोन्ही ग्रासचे प्लस मायनस पॉईंट आहेत ते शेअर केले आहेतच. त्याचबरोबर हे ग्रास असं काही नाही की तुम्ही फक्त गार्डनमध्येच यूज करू शकता, तर हे ग्रास तुम्ही घरामध्ये किंवा बाल्कनीमधील जो स्पेस असेल किंवा टेरेसवरती सुद्धा हे ग्रास तुम्ही यूज करू शकता. आणि याचा जो खर्च आहे हा टाईल फिटिंगला जेवढा आपल्याला खर्च येणार आहे तेवढाच खर्च आपल्याला हे ग्रास बसवण्यासाठी येणार आहे. आणि या दोन्ही ग्रासची पर स्क्वेअर फीट जी कॉस्ट आहे ती किती येणार आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. सो हा व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत वॉच करा, कारण या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती मिळणार आहे ती माहिती तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळणार नाही. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर प्लॉट खरेदी, होम लोन, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, इंटेरियर डिझाईन म्हणजे घर आणि घरासंदर्भातली सर्व माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर फर्स्ट आपण ओरिजिनल ग्रासचे प्लस मायनस पॉइंट काय आहेत ते पाहू. तर यामध्ये ओरिजिनल ग्रासचा जो लुक आहे तो सुपर असतो, त्यामध्ये नो डाऊट, कारण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल. तसेच ओरिजिनल ग्रासला गारवा जास्त असतो ॲज कम्पेअर टू आर्टिफिशियल ग्रास. तर आता ओरिजिनल ग्रासचे निगेटिव्ह पॉईंट काय आहेत ते पाहू. तर यामध्ये ओरिजिनल ग्रासला मातीमध्ये असतं ना ते ग्रास, तर त्यासाठी डेली किंवा एक दिवस आड आपल्याला पाणी घालावं लागतं. तसेच या ग्रासला महिना किंवा 2 महिन्याच्या गॅपने आपल्याला खत सुद्धा घालावं लागतं, तरच याची वाढ आहे ते प्रॉपर होते. तसेच याचं जे कटिंग आहे ते टाइम टू टाइम करावं लागतं आणि हे जे कटिंग आहे ते मशीनने करावं लागतं, तरच याची जी लेवल आहे ती प्रॉपर येते. हँड कटिंग असेल तर त्याची लेवल अगदी परफेक्ट येणार नाही. तसेच हे जे ग्रास आहे हे मातीमध्ये असतं, सो त्यामुळे किडे मुंगे यांचे जे प्रमाण आहे हे ओरिजिनल ग्रासमध्ये जास्त असतं. आर्टिफिशियल ग्रासचे प्लस मायनस पॉईंट काय आहेत ते आपण पाहू. तर यामध्ये आर्टिफिशियल ग्रासचा मायनस पॉईंट हाच आहे की समजा कडक अगदी कडक ऊन असेल तर ते गरम जास्त होतं, त्यामुळे समजा तुम्ही विदाऊट शूज किंवा चप्पल न घालता जर चालायचं म्हटलं तर त्रास होऊ शकतो. हाच एक आपल्याला मायनस पॉईंट आहे, कारण त्याची जी प्लॅस्टिकचं मटेरियल असल्यामुळे गरम जास्त होतं. तर आर्टिफिशियल ग्रासचे आता प्लस पॉईंट काय आहेत आपण ते पाहू. तर यामध्ये आर्टिफिशियल ग्रासचं जे मटेरियल आहे ते प्लॅस्टिकचं असतं, सो त्यामुळे त्याला वाढ नाही आणि वाढ नसल्यामुळे खत पाणी यांचा खर्च आपल्याला नाही, म्हणजे मेंटेनन्स खर्च आहे तो इथे झिरो आहे. तसेच या ग्रासचा जो म्हणजे हे ग्रास आहे ते उन्हाळा, पावसाळा, हिवाळा म्हणजे यावरती कोणत्याही ऋतूचा काही इफेक्ट होत नाही. म्हणजे तुम्ही गार्डनमध्ये या कोणत्याही ऋतूमध्ये हे 12 महिने तुम्ही गार्डनमध्ये ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि पावसाळ्यामध्ये यावरती पाणीसुद्धा साठत नाही, कारण याला खाली छिद्रे सुद्धा असतात. तसेच या ग्रासवरती तुम्ही 4 व्हीलर गाडीचं पार्किंग सुद्धा करू शकता, म्हणजे पार्किंगच्या स्पेसमध्ये सुद्धा हे ग्रास तुम्ही यूज करू शकता, चेअर ठेवू शकता. तसेच आर्टिफिशियल ग्रासचं इन्स्टॉलेशन आपण इझिली करू शकतो, म्हणजे ज्या शेपमध्ये आपल्याला ते ग्रास आहे ते फिट करायचं आहे त्या शेपमध्ये आपण कटिंग इझिली करू शकतो. म्हणजे इन्स्टॉलेशनचे खर्च आहे तो सुद्धा आपला येथे सेव्ह होणार आहे. तसेच आर्टिफिशियल ग्रासचा आपण इनडोअरमध्ये म्हणजे घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती आपण यूज करू शकतो. तसेच वॉलवरती सुद्धा आपण हे ग्रास यूज करू शकतो. तसेच हे जे मटेरियल आहे ते अगदी प्लॅस्टिकचं असल्यामुळे किडेमुंग्यांचा जो त्रास आहे तो आपल्याला जास्त होत नाही किंवा होतच नाही. तसेच आर्टिफिशियल ग्रास आता मार्केटमध्ये असे अवेलेबल आहेत की याचा जो लुक आहे तो अगदी ओरिजिनल ग्रास, नॅचरल जे ग्रास आहे त्याचा जो लुक जसा दिसतो तसे आता मार्केटमध्ये आर्टिफिशियल ग्रास अवेलेबल आहेत. आम्ही सुद्धा त्या टाईपमध्येच ग्रास आहे ते यूज केला आहे, तुम्ही इमेजमध्ये बघू शकता. आता आपण ओरिजिनल ग्रास आणि आर्टिफिशियल ग्रास यांची पर स्क्वेअर फीट काय प्राइस आहे ते पाहू. तर ओरिजिनल ग्रासची पर स्क्वेअर फीटचा जो रेट आहे तो 15 रुपये ते 30 रुपयेपर्यंत पर स्क्वेअर फीट आहे. आणि आर्टिफिशियल ग्रासचा जो रेट आहे तो 60 रुपये ते 250 रुपयेपर्यंत पर स्क्वेअर फीट आहे. 250 पेक्षा पण जास्त आहे, पण तुम्ही इथे यूज करत असताना 100 रुपये ते 250 रुपये या क्वालिटीमधीलच आर्टिफिशियल ग्रास तुम्ही यूज करा, म्हणजे त्याला लाईफ आहे ती जास्त असते. ओके, आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.